स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीष रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलमध्ये। तर आज आपण इथे आवळा मुरब्बा आणि आवळ्याची गोड सुपारी हे दोन्ही प्रकार इथे पाहणार आहोत आणि पारंपरिक रेसिपी आहे ही, पण मटक्यामध्ये आवळा मुरब्बा गुळाचा कसा करायचा ते पाहणार आहोत आणि साखरेची ही स्वीट कँडी किंवा आवळा सुपारी गोड ती पाहणार आहोत। तर यापूर्वी मी खारट आवळा सुपारीने आवळ्याचं खारट खीस पाचक हा पण टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता। रेसिपी चालू करण्याच्या पहिले लाल बटन दाबून पटकन सबस्क्राइब करा आणि बेलच्या चिन्हाला पण प्रेस करा, याने तुम्हाला माझे नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळत जाईल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार। तर त्यासाठी आता 1 किलो आवळे इथे घेतलेला आहे। 1 किलो आवळ्यापासून अर्धा आपण इथे दोन प्रकार करणार आहोत। याला स्वच्छ धुवून ठेवलेला आहे आणि आता कुकरमध्ये आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे। जर कुकरमध्ये वाफवायचं नसेल तुम्हाला तर चाळणीवर तुम्ही वाफवून घेऊ शकता, जसे आपण मोमोज स्टीम करतो त्या प्रकारे तुम्ही स्टीम करून घेऊ शकता, पण मी कुकरमध्ये याला 2 शिट्टे लावून घेणार आहे। खाली हिंदी आणि इंग्लिश सबटायटल लिहून येत आहे, ते वाचून तुम्ही व्हिडिओज बनवू शकता। तर सगळे आवळे धुतलेले आता डब्यात टाकलेले आहे आणि आता याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहेत। जास्त शिट्टे काढायचे नाही, जास्त काढले तर आवळे एकदम शिजून जातात, तसं काही फरक पडत नाही। आवळाचं आपल्याला वाळवायचंच असतो नंतर। आणि त्यानंतर आता शिजल्यानंतर आता मी व्हिडिओ जास्त लंबा करणार नाहीये, असे तुकडे त्याचे ऑटोमॅटिकच होऊन जातात। यापेक्षा बारीक काप तुम्हाला करायचे असेल तर बारीक पण काप तुम्ही करू शकता। आता पहिले आपण स्वीट कँडी साखरेची आपण बघून घेऊया कशी करायची ते। एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन बनणारी आहे। जेवढं तुम्ही आवळ्याचे तुकडे घेतले तेवढंच तुम्हाला सेम साखर प्रमाणात घ्यायची आहे। 1:1 रेशो ठेवायचा आहे। खाली सबटायटल लिहून येत आहे तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश। तर आता साखर याच्यात टाकून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने तुम्हाला इथे मिक्स करून घ्यायचं आहे नीट। तर अशा प्रकारे आता कोटिंग सगळी साखरेची याला बसली पाहिजे, याला एक्स्ट्रा काहीच टाकायचं नाहीये। हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे नीट इथे। आणि आता याला आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे, याला काहीच टाकायचं नाही, याला काहीच करायचं नाहीये। झाकण बंद करून याला असंच ठेवून द्यायचं आहे। दुसऱ्या दिवशी याला पाणी सुटतं, दुसऱ्या दिवशी याला आपण आता बघणार आहोत काय करायचं आहे आणि हे दुसऱ्याच दिवशी आपल्याला काढून घ्यावं लागतं। 2 रेसिपी आहे, कन्फ्यूज होणार नाही म्हणून परत मी एकदा पुढे नीट सांगणार आहे। आता आपण मटक्यामध्ये आवळा मुरब्बा गुळाचा बनवायला चालू करूया। एकदम सोपी रेसिपी आहे ही, पण पटपट बनणारी आहे। एकदा आवळे उकडले की मग पटपट तुमचं होऊन जातं। यासाठी मातीचे भांडे इथे घेतलेले आहे, नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नॉर्मल भांड्यामध्ये करू शकता, पण मातीचा जो फ्लेवर लागतो त्याला तो खूप छान लागतो। एकदम असं मातीचा सुगंध त्या आवळ्याला लागतो, एकदम छान लागते ही रेसिपी। मग नक्की तुम्ही असेल तर करून बघा। गूळ आता सम प्रमाणातच घेतलेला आहे, सेम जेवढा आवळे तेवढे गूळ इथे घेतलेला आहे। आणि जर तुम्हाला साखरेत करायचं असेल तर साखरेत पण तुम्ही करू शकता। हलक्या हाताने मिक्स करून घेतलं आहे आणि थोडा गूळ आता आपल्याला यातला काढून घ्यायचा आहे आणि मटक्यामध्ये पहिले थोडंसं खाली गूळ टाकायचं आहे आणि ऑटोमॅटिकच याला सगळं नंतर पाणी सुटत जातं, तुम्ही तसंच ठेवून दिल्यावर। याच्यात एक्स्ट्रा काहीच टाकायचं नाहीये। गूळ टाकल्यानंतर त्याच्यात जे उकडलेले आवळे आहेत ते पण याच्यात टाकून घ्यायचे आहे। तर अशा प्रकारे आता आवळा गुळ असं करत लेयर इथे टाकून घेतलेले आहे, म्हणजे मग ते सगळं मुरतं व्यवस्थित एकात एक। आणि झाकण बंद करून याला 4 ते 5 दिवस असंच ठेवायचं आहे, पण 4 ते 5 दिवस तसंच बंद नाही ठेवायचं आहे, त्याला रोज उघडून तुम्हाला हलवून घ्यायचं आहे, शेक करून घ्यायचं आहे। आता याला असंच ठेवून द्यायचं आहे बाजूला आणि नंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया। मग आता दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी आपण बघूया की जी साखरेची आपण सुपारी केली होती तिला किती पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता ही क्वांटिटी कमी आहे, पण ज्याचं पाणी सुटलेल्याचा वापर पण तुम्ही पाण्याचा करू शकता आणि गुळाला पण पूर्ण मेल्ट होऊन पाणी सुटलेलं आहे। पण हा मुरब्बा आपल्याला असाच ठेवायचा आहे पूर्ण गुळ मुरेपर्यंत। 4 ते 5 दिवस तुम्ही ठेवत राहा, पण याला रोज हलवायचं नाही, तर याला मग बुरशी लागू शकते। रोज याला तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, हलवायचं आहे अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं। आणि याला आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत असंच। आणि जी साखरेची जी सुपारी आहे ती आता बघूया, पूर्ण मुरलेली आहे त्याच्यामध्ये साखर। याला काही वेळ लागत नाही, दुसऱ्याच दिवशी आपल्याला ही पाणी याचं काढून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी। तुम्हाला दिसत असेल अशी जर दुर्डी तुमच्याकडे नसेल तर चाळणीमध्ये टाकून पण तुम्ही पाणी काढू शकता। आणि आज आमची क्वांटिटी कमी आहे, पण याला भरपूर जे शुगर सिरप सुटतं आवळ्याचं, ते ऑटोमॅटिक आवळ्याचं शरबत तयार होऊन जातं। त्याचं तुम्ही थंड पाणी टाकून पण शरबत म्हणून त्याचा हे जे खाली सिरप निघतं आहे त्याचं शरबत म्हणून पण तुम्ही वापर करू शकता, पाणी टाकून पिऊ शकता आवळा शरबत म्हणून। तर आता याला उन्हात असं पाणी गळल्यानंतर पूर्ण उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे पूर्ण। आणि 5-6 दिवसानंतर आता आपण बघूया की आवळा पूर्ण बनवून तयार झालेला आहे। गूळ थोडा कमी त्याच्यात राहिलेलाच नाही बिलकुल गुळाचा पाक, आणि एकदम व्यवस्थित मुरलेला आहे गूळ त्याच्यामध्ये। दिसत असेल तुम्हाला एकदम लुसलुसीत आणि असं ज्युसी झालेला आहे तो आवळा।
आवळा खाण्यासाठी पण पौष्टिक असतो, तर नक्की तुम्ही करून बघा। आणि आवळ्याची कँडी पण सुकवून इथे आता बनवून तयार झालेली आहे। हिला तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे किंवा एअरटाईट ज्या सील पॅक बॅग येतात, लॉक बॅग, त्याच्यामध्ये पण तुम्ही सुपारी भरून ठेवू शकता। तर आवळ्याचा मुरब्बा असाच तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे शक्यतो। आणि जी सुपारी आहे तिला आपण आता एक फायनल टच देऊया। जी मिक्सरमधून थोडीशी साखर काढलेली आहे तिच्यावर थोडीशी साखर लावून घ्या, म्हणजे ती कोरडी पण राहते आणि दिसायला पण छान दिसते आणि खायला पण मग चांगली लागते। थोडीशी साखर याला आता पूर्ण कोटिंग करून घ्यायची आहे साखरेची। थोडी जास्त आवडत असेल तर जास्त पण तुम्ही साखर लावू शकता आणि मग तुम्ही वर्षभर आता ही आवळा सुपारी एन्जॉय करू शकता। यापूर्वीच्या माझा आवळ्याचं किस आणि आवळा सुपारी, पाचक आवळा सुपारी घरीच मसाला बनवून टाकला आहे, ती खूप तुम्हाला आवडलेली आहे, सर्वांना आवडलेली आहे। ज्यांनी पाहिले असेल त्यांनी चॅनलवर जाऊन पाहू शकता। आणि ही रेसिपी पण आता तुम्ही बनवून खाऊ शकता, आवळा मुरब्बा गुळातला आणि आवळ्याची गोड कँडी। तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास एक थम्स अप द्या, लाईक करा, शेअर करा आणि सोबतच मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत भेटूया पुढच्या छानशा नवीन वेगळ्या रेसिपी सोबत। बाय बाय।